नमस्कार. बॅक विथ न्यू व्हिडिओ आणि तुमचं स्वागत आहे डे 47 ऑफ डेली ब्लॉगिंग. तर आज काय करायचं हेच मोठा प्रश्न आहे. कारण की आज एवढं काय मला असं वाटलं नाही. उठलोच मी लेट आणि आराम करतो आहे आजचा दिवस असं माझं. म्हणजे मी संडे ठरवला होता, पण असा कुठलाही दिवस येईल तर मी आराम करू शकतो असं होऊ शकतं. पण आराम आहे सध्या तरी. ह्या काळामध्ये आराम करणं तर मुश्किल आहे आणि चालू आहेत घडामोडी कसले तरी, ते सांगू पण नाही शकत. पण ठीक आहे, आपण आता जाऊया थोड्या टायमाने. ठीक आहे, कुठेतरी जसं तुम्हाला माहितीच आहे. आणि मी आता फक्त पिक्चर बघतो आहे किंवा काय व्हिडिओ गाणे जे भेटते ते बघतो आहे, आराम करतो आहे. चिलिंग लाईफ. 1-2 तासानंतर थोडं बाहेर जाईन मी आणि मग बघू काय होतं काय नाही. पीस आउट. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कोजागिरीची व्हिडिओ कशी वाटली ते ह्या कमेंटमध्ये सांगा. आणि त्या कमेंटमध्ये त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जाऊन पण सांगू शकता की तुम्हाला ती व्हिडिओ कशी वाटली. आवडली तर असणारच, कारण की मन लावून बनवली होती थोडीफार. पण ठीक आहे, आता जाऊया थोड्या टायमाने फिरायला. व्हिडिओमध्ये बनून राहा, बघा ना. पीस आउट. मला सांगा, हा नाईस टाईम बिस्किट कोणाकोणाला आवडतो? मला खूप आवडतो नाईस टाईम बिस्किट. म्हणजे अगर तुम्ही हे मला एका कंपनीमध्ये होतं त्यामुळे मला हे खाल्लं होतं मी. बेस्ट बिस्किट आहे. आणि म्हणजे मी हे थोडं थोडं खातो सर, पूर्ण एका जाटात नाही. एवढं भारी येते. जसं ते मिल्कवालं बिस्किट नाही आहे, कोकोनट थोडंफार येतं, कोकोनटलं शेवटी, आणि त्याच्यावरती साखर. बेस्ट बिस्किट आहे. तुम्ही एकदा ट्राय करू शकता. स्पॉन्सर काही नाही, एकदा ट्राय करा. चला. बऱ्याच दिवसांनी माझा कॅमेरा ऑन केला. म्हणजे मी ते युजली कसं आहे, माझ्या हे गोष्टी असतात, हे आणि हे मोबाईलला अटॅच होऊन. तर मी आज बऱ्याच दिवसांनी कॅमेरा ऑन केला, कारण की माझा थोडा लॅपटॉपचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे. तर तसं समजलं की मला चार्जिंग करावं लागेल, म्हणून चार्जिंगला लावला आहे. आता चार्जिंग आणि फुल झालं की मग काढू आपण त्याला. चार्जिंगला लावला आहे सांगतो तुम्हाला, कारण की आज मला कॅमेरा प्रॉपर यूज करायचा. तेव्हा मी शिकलो होतो, कॅमेराने शिकलो होतो. आणि व्लॉगिंग मी सुरुवात मोबाईलने केली आणि नंतर मग कॅमेरा घेतला. आणि कॅमेरा घेतल्यावर नंतर अशा हळूहळू मी गॅजेट वाढवत गेलो. तुम्ही पण असंच करा, हळूहळू वाढवा. काय गरज नाही की लगेच यायला पाहिजे. आणि जसं होईल तसं करा, काय नाही. आता मी माझे गॅजेट्स थोडंसं म्हणजे कसं एकदा साफ करतोच, तसं मी ह्याला काय केलं, चालू केलं तर बघितलं याचं बॅटरी लो आहे, मग बॅटरी चार्ज असतं, तसं चालूच असतं माझं. मी आज का सांगतो मला माहिती नाही, पण चला आता जाऊया. थोडं खाऊ आणि जाऊ. बाय. व्हॉट्सअप आहे विथ न्यू व्हिडिओ. आता चला जाऊया. म्हणजे लॅपटॉप आणि ते PC घेतलं आहे त्याला दुरुस्त करायला. रोहितच्या ओळखीचं कोणतरी आहे, तर त्यांच्याकडे जाऊन एकदा दाखवूया. ते हार्ड डिस्क म्हटलं होतं, पण आता कसं एका डॉक्टरकडे नेण्यापेक्षा 2-3 डॉक्टर नेलं परवडतं. तेच करतो आहे. एक डॉक्टर झाला, आता दुसरा डॉक्टर दाखवूया आणि बघू नेमकं काय होतं आणि कसं ठरतं. चला जाऊया आणि दाखवूया. भाई एवढ्या गाड्या कधी झाल्या रे आमच्या बिल्डिंगमध्ये, काय माहिती. चला बघू, सांगतो तुम्हाला. त्या बाहेर पडल्या आलं. ह्याचं काय आहे मला आधी, म्हणजे मी बंद ठेवलेलं, कारण की ह्याच्या पाठी हे चालत नाही असं बोललं होतं. आणि लॅपटॉपचं ते तुम्हाला माहितीच आहे, ते दोन्ही करून टाकतो आज आणि बघू होतं का दुरुस्त. मला ह्याची एवढी गॅरंटी नाही आहे, पण ह्याची आहे, हे करू शकतो. ह्याला डॉक्टरला दाखवतो की मी नवीन घेऊ शकतो. पण आता काय, ह्याच्यामध्ये माझे खूप फोटोज आहेत आणि इसने बहुत साथ दिया है मेरे को. तो कभी भी साथ बोलना नहीं मागता है. काय पण करा, पण जो टायमाला कामाला आला त्याला विसरू नका. जशी गाडी आहे, कहते माझे प्रिय आहेत आणि त्या गोष्टींना मग मी थोडं जपतो, थोडं जास्तच. बाकी काय, भेटू. चला जाऊया. गाईज आता इथे चाललं आहे RJ कॉम्प्युटर्स करून आहे काटेमाल नाक्याला. बघू काय करू शकतो. रोहित तर बोलतोय चांगलं करतो, पण बघू आता जाऊ. पहिल्याच्या लॅपटॉपवाल्याकडे आलो, तोच करेल याला, त्याकडे नको. टेन्शन नाही. अरे पुढीच मध्ये गेला, गुरुधाम मध्ये नाही गेला, पुढीच मध्ये.
गाइस अभी उसका HHD निकाल दिया है और उसमें SSD डाल दिया है और हो गया है इस प्रकारे आज आपला पूर्ण प्रॉपर काम आणि बघू शकता तुम्ही बाकी काय नाही. आता चाललो आहे आम्ही घरी तर बघू कसं काय होतं. आता तर मी तुम्हाला PC दाखवतो माझा एकदम कडक झाला. तिकडे ते माझं कसं लायसन असल्यामुळे मला टेन्शन नव्हतं नाहीतर ते लोक पायरेटेड टाकत होतं. म्हटलं नाही नाही माझं लायसनवाला आहे तर लायसनवाला टाकून दिलं आणि मस्तपैकी काम झालेलं आहे. 512 GB टाकलेलं आहे आपण SSD. पहिलेची माझी 1 TBची माझी HHD होती हार्ड डिस्क. आता मी SSD टाकून त्याला केलेलं आहे. म्हणजे बघा आता नवीन घ्यायला माझे 90-80 घुसले असते तेच प्रोसेसर वगैरे घेऊन. आणि माझं तसं पण मी त्याला खूप अपग्रेड केलं होतं तर त्या निमित्ताने माझा हा बेस्ट डील होता आणि मला आवडलं. तर ठीक आहे जास्त काय नाही. तो मला बोलला 3700 बोलला आणि मग लास्टला 3000पर्यंत त्यांनी करून दिलं. ठीक आहे थँक्यू फॉर द बेस्ट. आता आपण जाऊया घरी तुम्हाला दाखवतो नाहीतर मग व्हिडिओ इथेच संपवतो. चला आज आम्ही लाईव्ह स्ट्रीम करणार आहे बाय द वे तर लाईव्ह स्ट्रीमच्या चॅनलला पण जाऊन सबस्क्राईब करा. चला बाय स्टे ट्यून बाय. गाइस ये देखो SSD डाला हुआ है. मेरे पास पहले से इतना था ये SSD है. इसका मैंने 2 फॉर्मेट करके रखा है. अच्छा चल रहा है. 512 GB का है. एक्टिव टाइम 3 वगैरह प्रॉपर चल रहा है. लाइक्स और मेरा मनपसंद गाड़ी मेबैक फ्यूचर का फॉर अस. स्टे ट्यून. और कैसा है बताओ. इसमें 11 डालने वाला था पर मैं डाला नहीं क्योंकि वो बोला कि वो स्लो चलेगा. ठीक है अभी क्या ये तो है. पीस आउट.